उसामध्ये घागर घालून पोर मंजुताई ए मंजुताई अगे मिने ग मिने अगं जरा बसू दे की कुठे गेलता का तुम्ही दोघी आईला सोड ना मी ना मस्त गाणी ऐकत होते सगळी मुकेशची गाणी लागली होती बर काय दर्द दे रे त्याच्या आवाजात आता बस की इथं दर्द व्हायला लागलाय की येऊ दे ना तुझ्या लेपिटलं पोरून बस तू बस बस तिथं मुकाटन बस नाही आवाज करायचा नाही आता बस हा दाखवतो थांबा जरा मग आता तस नाही वळखा बघू काय आणलंय ते वास्तू छानच येत तो माझ्या घामाचा बघ गुलाबाचा अत्तर नाही जास्वंदीच्या तेलाचा सुवासिक वास येतो ते मी फेल चालेल पण अगरबत्ती वगैरे काय आणले नाही ना तसं असेल तर आयला द्या अगरबत्त्या लावल्या की असं वाटतं की देवळात बसले मला ते नाही चालायचं आणि देवाला सुद्धा नाही चालणार काय तू देवळात बसलेलं करू नका घाई करू नका हे घ्या अगरबत्त्या घ्या प्युअर चंदनाचे आहेत हा तुला नको असेल तर तू ठेव आपण पहिले सांगतो लय डिमांड आहे अगरबत्त्या ना म्हणजे ते आपली पोरं आहेत ना ती फिरत असतात ना रस्त्यात ए अगरबत्त्या विकायला ते सांगतात साहेब गाडीवाले साहेब काचा खाली कर करून विकत घेता तुम्हाला घ्यायचं नसेल तर बेलाशा घेऊ नका पण एक आपली माहिती म्हणून सांगून ठेवतो 50 पैशाला 24 आता हसं काय झालं एक हिशोब सांगितलं 50 पैशाला 24 नेक्स्ट ऍटम केवढी घाई केवढी घाया एक हे घ्या तेलाची बाटली सुवासिक नाहीये ते औषधी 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 त्यांनी केस गळ्याचे थांबतात नको बाबा आम्हाला नको तुम्हाला कोण देत तुमच्यासाठी नाही तुमचे केस काय ओढले तर एक सांगून ठेवतो तुमच्या माहितीसाठी हे बाटली मागे आपल्याला फक्त रुपया सुट हा फक्त रुपया जास्त काय मिळत नाही आता म्हणजे ते नेक्स्ट ऍटम जो दाखवणार आहे ना आता वय की सांगतोय ना वा तो बघितला की तुमचे डोळे पांढरे होते तुमचे पण आणि तुमचे शत्रूचे पण अगरबत्त्या क्रेपिना ती गंगावरनं ऐकण्याचा जाम कंटाळा आलाय काय माहितीये का मंजुताई झिकझिक फार आहे पण हे नाही तेवढं मिळत ना आता कोणाला बोलायचं नाही आपल्याला नवीन कॉन्टॅक्ट मिळालाय दर सॅटर्डेला आपल्या हातात कोरा करकलिक स्मगलिंगचा माल येणार आहे नुसते ऑर्डर भावड्या वॉच पाहिजे कि वॉच परफ्यूम पाहिजे टॉय पाहिजे कंगी पाहिजे कि भावड्या हजर करणार नुसती डिमांड करायच्या ए टू झेड माल ही सुरी किती देतोस जकडनं काय आई शपथ तू घे आपल्याला काय कमवायचं अरे पण किंमत तर सांग ना सांगेल की ए या सुरीने काय काय कापता येत रे याच्यान काय काय कापत जावतो की हे बाग शाबास काय चांगलीच धारदार आहे की रे मग तुला म्हणत नव्हतं मंजुताई एकदम तेज आहे तेज याने माणूस सुद्धा भाजीपाल्याच्या भावात कापला जाईल माल बघून घे परतून घे पैसे कापतो खरं मी आहे ना माझ्याविषयी आस्था दाखवणार हे पहिलं पत्र माझ्यासारखा दगड बनलेला माणूस सुद्धा ते वाचून ठेपाळला माझ्या साठीच जमत असत तर अवश्य पहा म्हणजे व्याप सांभाळून शक्य असेल तरच या बांधणीत पण
बोलायचं असेल तर स्टुडिओ ते दुपारचं जेवण झालं की साधारण 2 वाजता पोचतो दुपारी वाढव. मिनी संबंधी बोलायचंय का? तिच्याकडून काही विशेष कळलं का? नाही. मग जोवर तिच्याकडून काही कळत नाही तोवर मोडक ह्या विषयावर बोलू नकोस. हे बघ गुऱ्या, तू माझं थोडंसं ऐकून घेशील का? त्या मुलीचा नाद सोड हेच तुम्हाला सांगणारच ना. हो, हा सल्ला तुम्ही लोक मला किती वेळा देणार आहात? तुझं लग्न होईपर्यंत. गुऱ्या, माझं बोलणं जरा पुरतं ऐकून घे. ती मुलगी फ्लर्ट आहे हेच सांगणारच ना तू? हो. अरे पण मला एक सांग पंडित, हल्ली कुठली मुलगी फ्लर्ट नसते रे. तुम्ही फ्लर्ट या शब्दाचा उगाच बाऊ का करता? अरे काही विशिष्ट वयात काही विशिष्ट प्रमाणात घडतात, पण ते काय पुढे आयुष्यभर तसेच घडत राहतील असं समजायचं? तुला नेमकं काय म्हणायचंय सांगतो ना. हे बघ, वहिनींचं लग्न आधी एक प्रेम प्रकरण होतं. अरे अरे असं तूच सांगितलं होतंस मला. हो, पण आता त्याचा काय संबंध? अरे तेच तर म्हणतोय मी, त्याचा आता मागमूस तरी आहे का? परस्परात रमलेलं तुमच्यासारखं दाम्पत्य शोधावं लागेल. शिवाय प्रत्येक फ्लर्ट मुलगी म्हणजे एक फ्लर्ट मुलगा, हे गणित तुम्ही का विसरता? अरे निदान 1971 सालात तरी आपण आपल्या शीलाच्या नीतीच्या कल्पना सुधारून घ्यायला हव्यात. हे बघ, केवळ फ्लर्टिंग असतं ना तर मी समजू शकलो असतो. हो, पण तू ॲबॉर्शन समजू शकणार नाहीस. अरे गुऱ्या, तू हे काय बोलतोयस? ॲबॉर्शन तुला तरी समजतं का? ऑफकोर्स, त्यात न समजण्यासारखं काय आहे? बराच फॉरवर्ड निघालास रे तू. फॉरवर्ड नाही, मी प्रॅक्टिकल आहे. म्हणजे? म्हणजे फ्लर्टेशन ॲक्सेप्ट करायची तुझी तयारी आहे, पण ॲबॉर्शन मात्र नाही. पंडित मला सांग, फ्लर्टेशन सुरू कुठे होतं आणि संपतं कुठे? आणि शेवटी ॲबॉर्शनचा प्रसंग हा सुद्धा भागीदारीचाच मामला नाही का? चला, म्हणजे आता ह्या विषयावर सुद्धा तुझ्याशी काहीही बोलायला नको. पंडित, हा विषय बुद्धिवादानं सोडवायचा म्हटलं तर रस्ता नेईल तिकडे जावं लागेल, पण शेवटी माणूस भावनेवरच जगतो रे. जोवर ही भावना सच्ची आहे, शुद्ध आहे. कुणाची भावना? दोघांची. जर पलीकडून प्रतिसाद मिळत नसेल तर? जर तर. आय हेट एक्झामिनिंग दिस हायपोथेटिकल सिच्युएशन्स. मग काय बोलणंच खुंटलं रे. अरे पंड्या, तुम्ही दोघं समजावून घ्या, मी त्या मुलीसाठी मॅड झालोय. अरे पण हे इरॅशनल आहे, आय नो इट. अर्थातच वहिनी पण असंच म्हणतात. आय एम फेस्ड विथ द चॅलेंज. I have accepted it. I should win that girl. Chatur. Namaste, sir. Namaste. Raj ji hain? Haan hai, andar studio mein hai. Ye band hai, sir. Yahan se jaiye. लालजी. अरे भैया,
आमच्यासारख्यांच्या मनातले प्रापंचिक प्रश्न क्षुद्र वाटायला लागतात. काय माझ्या मनातलं बोलणार, माझा सुद्धा कुठल्याही प्रापंचिक गोष्टीत लक्ष घालायचा मूडच नाही. मी वेगळ्याच मस्तीत आहे बघ. काय भैया, रोज कुठलंही काम करायचं म्हणजे कुठलाही व्यवसाय कंटाळवाणाच होतो. आलटून पालटून, नेश बदलून, रंग बदलून, पोज बदलून, रोज तेच तेच करायचं. क्रिएशनचा आनंद मिळेल असं काम क्वचित येतात. मग असं नवीन काम हाती आलंय का? काम साड्यांच्या जाहिरातीचं आहे. एक सेक्सी पोर साडी नेसून उभी आहे, वाऱ्यामुळे तिचा पदर उडतोय. मग त्याच्यामुळं अर्धवट उघडा पडलेला एक ब्रेसियरचा उंचवटा आमच्या कॅमेऱ्यानं पकडायचा. हां, आता ही बाई, तो उंचवटा, या सगळ्या मामूली गोष्टी आहेत. प्रश्न आहे बॅकग्राऊंडचा. मालकाला वियर्ड बॅकग्राऊंड पाहिजे. वियर्ड लेखाला वियर्ड शब्दाचा अर्थ तरी माहिती आहे की नाही माहित नाही, पण रुबाबात सांगून गेलाय वियर्ड पाहिजे. आम्ही बसलोय बोंबलत शोधत. वियर्ड वियर्ड काय भैयासाहेब? ओ भैयासाहेब मोडक, काय सुचतंय का वियर्ड? मला वियर्ड हा लालजी, समजा त्या बाईला असं ढगातून कोसळताना दाखवलं होतं, हा, किंवा असं धुक्यातून, असं वादळातून, ताऱ्यांच्या चमचमाटात वाळू. काय चावून चावून चोथा झालेल्या गोष्टी सांगतो? हे असलं काम करायचं तर मग लालजी मोडक कशाला पाहिजे? हे बघ, वियर म्हणजे वियरच पाहिजे. आता काय ते नाही आत्ता सांगता येणार, पण ज्या क्षणी सापडेल ना तो अस्सल आनंदाचा क्षण असेल. मजा आहे बघ. वियर्ड लालजी, मी उगाच इथं आलो असं मला झालंय. नाही रे, अरे ही आमच्यासारख्यांची भाषा काढणारी समजूतदार माणसं तुझ्यासारखी कुठे भेटतात हल्ली? हा बस, चतुरलाल, हे चतुरलाल, ये ना भैया बाहेर, बाहेर जा भैया साहेबांसाठी कॉफी घेऊन ये रे, ये इकडे बसू. बस बस, बरं केलंस तू आलास. याच खुर्चीत मंजू आली पहिल्यांदा तेव्हा बसली होती. इथे पहिलं चुंबन झालं आमचं आणि या बेडवर आमची पहिली भेट झाली. तशी तू कशाला अवघडतोयस? हा बैस की मोकळे पडत. अरे 20 वर्ष झाली त्या गोष्टीला. या निर्जीव वस्तू कसल्याच खुणा मागे ठेवत नाही बघ. त्यानंतर काही मॉडेल आल्या गेल्या, बसल्या उठल्या, पण मॉडेलिंगसाठी येणाऱ्या मुलींबरोबर मी लघळपणा करतो हा आरोप ऑफ ऑल द पर्सन मंजूनं करावा हा हलकटपणाचा कळस नाही. अच्छा, म्हणजे मंजू वहिनींची ही तक्रार आहे तर? आता प्रतिष्ठित मुली माझ्याकडून फोटो काढून घ्यायला येतात, हा काय माझा अपराध आहे का? तरी सांगतो भैया तुला की मॉडेलिंगसाठी आलेल्या मुलीपासून कमीत कमी 3 फूट अंतर ठेवून सूचना द्यायच्या, बोलायचं, असा दंडक मी स्वतःला घालून घेतला आहे. हा दंडक मोडून लघळपणा केला अशी फक्त एक मंजू. मला आठवते ना लालजी, मंजू वहिनींच्या प्रेमात किती आकंठ बुडाला होतास तू. 20 वर्षापूर्वी बुडलो होतो, त्याचं पाणी अजून आहे नाका तोंडात. मला आठवतं ना, आमचं लग्न होऊ नये म्हणून तुझ्या परीने किती धडपडला होतास तू. तेव्हा तू 20 मी 40, पण किती पावसाळे जास्त पाहिले याच्यावर माणसाचं शहाणपण अवलंबून नाही हेच कर. भैया, कॅमेऱ्याचं लेन्स माणसाचं सुंदर शरीर तेवढं टिपतं, मन नाही. आमच्या व्यवसायातल्या भल्या भल्यांना हे उमगत नाही. भैया,
मंजू मॉडेल म्हणून पहिल्यांदा स्टुडिओत आली ना तेव्हाचा तिचा फोटो. आता आपल्या परीनं फॅशन करून आली होती पण मॉडेलिंगला लागते ती ग्रेस शून्य. मॉडेलिंग साठी उभी पोज देणं याचं सुद्धा एक शास्त्र आहे. स्त्री देहांची वलय हा आम्हा फोटोग्राफरच्या दृष्टीनं एक अद्भुत विषय आहे. या वलयांची जादू पाहणाऱ्यापर्यंत पोचवायची हे तर आमचं स्किल. त्याकरता मॉडेलला उभं राहण्याचे सुद्धा धडे द्यावे लागतात. आता मंजूचा चेहरा रुंद आहे, जादा रुंद आहे, त्याच्याकरता काहीतरी करावं लागेल हे मी तिला पाहता क्षणी ताडलं होतं. त्याकरता हेअर ड्रेसरला खास सूचना दिल्या होत्या. हे बघ, दोन दोन तास हिची केशरचना चालली आहे आणि ताजच्या लाऊंजमध्ये बोंबळत मी शुंभासारखा वाट पाहतोय याची कल्पना कर. म्हणजे हिला मार्केट मिळावं म्हणून मी काय काय केलं ते तुला कळेल. पुढे हिच्या छबीला किंमत येऊ लागली. एकेकाची साधी वाटणारी मुलगी आता सी थ्रू ब्रेसियर्स आणि पॅन्टीजमध्ये पोझेस देऊ लागली. मुलगी सेक्सी होतीच. अटकल दिसत नाही. तिनं माझ्याशी पैशासाठी केवळ लग्न केलं. अजून पैसे हवे असले की लाडात येते लग्नपणा करतो. एकूण पुरुष जातोच या बाबतीत एकूण डिलिक्स. आता एवढी सैतानासारखी बायको वाटायला आली हे माहीत असून सुद्धा लाडात आली वयात पडली की पागल तुम्ही. म्हणजे जरा अतिच बरं. आता सैतान वाटायला आल्यावर सैतान नाही म्हणायचं तर काय म्हणायचं. हॅलो. हॅलो, जरा साहेबांना फोन देता का? कोण बोलतंय? मी घरून बोलते. मॅडम. हो हो. साहेब कुठेतरी बाहेर गेलेत. कुठेतरी म्हणजे? यावे काही सांगितलं नाही मॅडम. ऍक्च्युली आमची मीटिंग चालू होती, अचानक घड्याळाकडे लक्ष गेलं, 1 वाजला म्हणाले आणि कुठेतरी निघून गेले. म्हणजे जेवले सुद्धा नाहीत? नाही मॅडम, त्यांचा टिफिन अजून तसाच आहे. काही निरोप आहे का? नाही, तसं काही नाही आहे. फक्त आल्यावर घरी फोन करायला सांगा. ठीक आहे मॅडम. परवाची गोष्ट सांगतो. भावण्यांचा भावड्या आला त्या नेहमीसारखा. लालजी, हा भावड्या म्हणजे बहिणींचा नेमका कोणता भाऊ? म्हणा ना भाऊ, तसं नातं वगैरे काही नाही. ज्या मावशीनी मंजूला मोठं केलं ना तिच्या नंदेचा म्हणे हा मुलगा. नॉन मॅट्रिक आहे म्हणतो पण भाषा बघशील ना तर 2 यत्ता झालेत की नाही शंका यावी. सुगंधी अत्तर, आकडे पिना, गंगावन असं विकतो. हां, म्हणजे बघ, बायका तूट बस, तगडा आहे, 40 मजल्यावर राहतो एकटा. लालजी, तू परवा घडलेला काहीतरी प्रसंग सांगणार होतास. ते सांगतोय ना, हा भावड्या आता इम्पोर्टेड गोष्टी विकणार आहे म्हणे, स्मगल्ड. परवा भेट देण्यासाठी म्हणून काय वस्तू आणली होती मंजूला त्यानं? पाव कापायची सुरी, इम्पोर्टेड. भेटीकरता वस्तूसुद्धा साल्यानं काय निवडली पा. पण मग त्यात एवढं अस्वस्थ होण्यासारखं काय? अरे, कशावर मी दोघं मला जीव मारणार नाहीत. काहीतरीच काय लालजी. हे बघ, झोपेत दोघांनी मिळून सुरी चालवली माझ्या मानेवरून तर. अरे सुरी कसली, बोकड कापायचा सुरा येतो सुरा. पाव कापायला असता कोणी सुरा वापरतात काय? हा, मला काय भोट समजतात काय? मी आहे ना, मी बरंच होऊ दे. बघ, जर काही दगा फटका झाला ना तर सोडू नको साल्यांना. हा, सुख सोडू नको, पोलिसात दे. एवढी मजल गाठतील असं मला तरी वाटत नाही. पण मला एक कळत नाही, वहिनीनं अशा माणसाचा एवढा पुळका का? अरे ओळखतो ना मी त्या भावड्याला. हा, मंजूला सोबत म्हणून स्टुडिओत यायचा ना तेव्हापासून ओळखतो. हा भावड्या मला पहिल्यापासून कधी आवडलेला नाही. मिनीचं कसं आहे त्याच्याशी? मामा मामा करत बिलकते त्याला. कार्टी त्याच्यावर पिक्चरला जाते. 20 वर्षाची पोर ही. या वयात काय मामाबरोबर पिक्चरला जातात? मला सांग भैया, हिला नोकरी करायची काय गरज? हा, चांगलं डॉक्टर करावी, थाटात लग्न करून द्यावं असं मनोरे बांधत होतो मी. 20 वर्षाची पोर सगळीकडनं भरलेली, 10-10 घरी येत नाही. गेल्या महिन्यात काय ती गडबड झाली. गडबड म्हणजे तशी?